नमस्कार दर्शकांनो, तुमचं एक्सप्लोर कोकण या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला आमच्या निसर्ग सौंदर्याने नटलेल्या टेंबोली या गावातील एक अतिदुर्लक्षित असे एक अप्रतिम धबधब्याचे दर्शन घडवणार आहे. धबधब्यापर्यंत पोचण्याचा मार्ग देवगड नांदगाव निपाणी हायवे लगत दाभोळी त्या बस स्टॉपपासून 1 किलोमीटर टेंबोली मोंढर ते कोयंडेवाडी कालवी नजीक पोहोचण्याचा मार्ग. ही आहे आमच्या टेंबोली गावची खाडी. खाडीच्या पलीकडे आहे ते मोंढ गाव. नदीवर थोडा टाइमपास केल्यानंतर आता आपण चाललो आहोत धबधब्याजवळ. या पुलापर्यंत जाण्यापर्यंत रोड आहे. या पुलावरनं आपण पुढे चालत जाणार आहोत.
वाट तशी झाडाझुडपांचीच आहे. आम्ही यातून वाट काढत काढत पुढे चाललो होतो. जसं आम्ही पुढे जात होतो तशी आमची उत्सुकता सुद्धा वाढत जात होती, कारण तिघापैकी एकाने सुद्धा धबधबा अजून पाहिला नव्हता. धबधब्यापर्यंत पोचल्यावरती धबधब्याचं दृश्य मनाचा ठावच घेते. निसर्गाने जणू मुक्त ते उधळणच केली आहे. इथे पोचल्यावर आम्हा तिघांचं जणू भानच हरपलं. गावातल्या खूपच कमी लोकांना हा धबधबा माहीत आहे आणि त्यापर्यंत पोचले आहेत. यामुळे हा धबधबा कधीही प्रकाशझोतात आला नाही. देवगड तालुक्यात असे अनेक दुर्लक्षित रम्य ठिकाणं आहेत जी अजूनही प्रकाशझोतात येण्याची वाट पाहत आहेत.
एक्सप्लोर कोकर या चॅनलचंच उद्दिष्ट हे आहे अशा अनएक्सप्लोर जागांना एक्सप्लोर करणे. तुम्हीही भेट द्या अशा रम्य ठिकाणाला. डिस्क्रिप्शनमध्ये मी देवगड नांदगाव हायवेपासून ते धबधब्यापर्यंत गुगल मॅपची डिटेल लिंक दिली आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा व लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.